सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। कुडाळ तहसील कार्यालयाशेजारील शासकीय मैदानावरती पडलेल्या दारूच्या बाटल्यांचा खचकेर कुडाळ नगरपंचायतीने साफ केला आहे। पण या स्वच्छतेवरून आता कुडाळमध्ये चांगलंच राजकारण रंगलंय। नगरपंचायतचे गटनेते विलास कुडाळकर यांनी उपटाचे नगरसेवक मंदार शिरसाट यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे। माझा प्रभाग माझी जबाबदारी गेली कुठे असा थेट सवाल कुडाळकरांनी विचारला आहे। पाहूयात। कुडाळ नगरपंचायतीचे उपटाचे नगरसेवक मंदार शिरसाट यांनी कुडाळ तहसील कार्यालयाशेजारी असलेल्या शासकीय मैदानामध्ये दारूंच्या बाटल्यांचा खच असल्याचे निदर्शनास आणून दिले होते। हे जरी खरे असले तरी मुळात हा प्रभाग मंदार शिरसाट यांचा आहे। अशा प्रकारचे अवैध दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी संबंधित जबाबदारी होती। तसेच या भागामध्ये ज्या दारूंच्या बाटल्या पडलेल्या आहेत किंवा खच आहे तो परिसर स्वच्छ करून घेण्याची जबाबदारी त्यांचीच होती। कारण ते जबाबदारी तर त्या जबाबदारीला अनुसरून त्यांनी ते काम केलं पाहिजे होतं। आता राहिला विषय स्वच्छता मोहीम। ते आता स्वच्छता मोहीम राजकीय स्टंट आहे। त्यांनी आपल्याच प्रभागात किती अस्वच्छता आहे आणि आपल्या प्रभागात अशा प्रकारचे अवैध दारू पिणाऱ्यांची संख्या किती आहे हे त्यांनी लोकांसमोर आणून दिले आहे। पेक्षा आपल्या प्रभागाची जी काय स्वच्छता आहे ती करून घेण्याची त्यांनी ही स्वच्छता करून दिली पाहिजे होती। गोष्ट ज्यावेळी आमच्या निदर्शनास त्यांनी आणून दिली त्यावेळी आम्ही तात्काळ स्वच्छता करून घेतलेली आहे। मैदानामध्ये असलेल्या दारूच्या बाटल्या आणि काचेंचा खच उचलण्यासाठी कर्मचारी कामाला लावलेले आहेत।